सो फॉर दिस फेस्टिव सीजन इन पर्पस, अभी जब गोवा से कस्टमर्स आते हैं तो पोद्दार ब्रदर्स ये जो नाम है ना, एक ट्रेंडिंग है गोवा में. सो व्हेन इट कम्स टू नाउ फेस्टिव सीजन विच इज गणेश चतुर्थी, उसके लिए आपकी क्या क्या न्यू थिंग्स हैव कम अप? जसं आता गणपतीला आपल्याला लागणारे जे वस्तू असतात, गणपतीची मूर्तीपासनं तिचा पाट, मोदक, 21 मोदकाचा हार, शेंदूर, म्हणजे जे आपलं ठेवायचं सगळं सामान, म्हणजे हळदी कुंकूचं, आरती सेट समय, हे सगळं रेग्युलरली अवेलेबल असतंच. खरं ह्यावेळी कसा जरा उत्साह असतो गणपतीचा, श्रावणाचा. सो म्हणून आम्ही ते तयार एक सजवून एक सेटसर, कारण तुम्ही ते शूट पण केलाच वर. सो ते तसं आम्ही तयार ठेवत असतो. सो ते सगळे पीस, आणि कसं असतं, कुठली गृहिणी असते ती वर्षाला एक एक वस्तू घेऊन पूर्ण सेट तयार करते. सो वर्षाला एक आरती सेट घेतलं, नाहीतर आपलं हळदी कुंकूचं हे घेतलं. सो तसं करून आपले सगळे कुठलेही असो, नुसतं गोवा असं नाही, कुठल्याही भागातले देशाचे असले, असं करून गृहिणी आपलं एक सेट तयार करून घेते. सो ते सगळं सेट तयार ठेवलेलं आहे. गोव्याचे लोक येऊन शॉपिंग करून जाऊ देत, हीच आमची अपेक्षा आहे. बिकॉज एवढे वर्ष प्रतिसाद दिलेला आहे गोव्याच्या लोकांनी. मला वाटतं मी तर 5वी पिढी आहे, 4थी 5वी पिढी आता दुकान बघतो आम्ही. सो माझ्या पणलवांपासून गोव्याचे लोक येऊन इथे येऊन त्यांना कसंही बेळगाव खूप आवडतं. सो कपडे असो, दागिने असो, चांदीचं वस्तू, भांडी, सगळं घ्यायला भरपूरसे गोव्याचे लोक येऊन घेऊन जातात. आणि व्हेरी फ्रेंडली पीपल, व्हेरी लव्हिंग पीपल, आणि कस्टमर वाईज म्हणजे बेस्ट म्हणू शकतो आपण. अक्रॉस इंडिया म्हटला तरी कस्टमर वाईज गोव्याचे खूप चांगले असतात. बिकॉज त्यांनी तेवढं एक फार तर डिस्काउंट थोडंफार केलं तरी खुश होऊन जातात. सो तशी फार अपेक्षा नसते आणि स्वार्थ नसतो. सो त्याच्यासाठी गोव्याचे कस्टमर नुसतं आम्हाला पोदारांना नाही, अक्रॉस बेळगाव सगळ्या व्यापाऱ्यांना गोव्याचे कस्टमर प्रचंड आवडतात. ॲज अ ब्रँड, म्हणजे ब्रँड म्हणून पोद्दार ब्रदर्स जे लाईक अराउंड 140 इयर्स, 135th इयर, हे आमचं 135वं वर्ष आहे. ह्या जुलैला 135वं वर्ष आमचं सुरू झालं, आणि आता 5वी आणि 4थी पिढी बघतोय आम्ही दुकान. सो ॲज अ ब्रँड म्हटलं तर काय, म्हणजे ब्रँड हे लोकांनीच केलेलं आहे. आम्हाला लोकांच्या म्हणजे नजरेत आम्ही बसलोय, चांगल्या ह्याच्यात आम्हाला धरलं होतं. सो म्हणून आम्ही ब्रँड आहे. तर तसं एकच दुकान आहे सेटअप वाईज बघितलं तर बाकीच्यांपेक्षा, बट तरी लोक भरभरून येतात, आणि आम्ही पैशापेक्षा नावच कमवलेलं आहे एवढे 135. सो आणि एस्पेशली गोव्याच्या लोकांचा तर प्रचंड प्रतिसाद राहिला आहे. पोद्दार ब्रदर्सतर्फे पूर्ण गोवा राज्याच्या लोकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं गणपतीला जे पण लागणाऱ्या वस्तू आहेत, 10 दिवस आहेत, येऊन घेऊन जावा आणि बेळगावला एक चक्कर मारा.